स्वागत आहे आपल्या YouTube चॅनल वरती। मोठ्यांना माझा नमस्कार, लहानांना माझा हाय। कसे आहात? बरे आहात ना? तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे थोडासा युनिक, म्हणजे आज आपण करणार आहोत अनबॉक्सिंग। ते कशाचं करणार आहोत ते आपण थोड्याच वेळात बघणार आहोत, तर चला बघूया। तर आपण करणार आहोत आज अनबॉक्सिंग LED लाईट म्हणजे रिंग लाईटची। तर चला करूया। तर ही आपली रिंग लाईट आहे 80 इंचची। 80 इंच रिंग लाईट आहे आपली। क्वालिटी प्रोडक्ट आहे, नक्कीच तुम्ही विश्वास ठेवू शकता या प्रोडक्टवर। तर आपण बघूया कोणते कोणते फीचर्स आहेत, तर चला बघूया। अल्ट्रा थिन डिझाइन, स्टाइलिश अपीयरन्स आहे। 330 फ्लिकर फ्री लाईट सोर्सेस आहे ह्याच्यात। हॅलो आईज लाइटिंग इफेक्ट आहे। नियरली शॅडोलेस लाईट आहे आणि ABS मटेरियल, लाईट वेट अँड प्रोटेक्ट फीचर आहे ह्याच्यात। तर तुम्हाला हे सगळे फीचर या LED लाईट मध्ये मिळतील। नक्कीच तुम्हाला हे म्हणजे चांगला वाटेल प्रोडक्ट हा परचेस केला। आणि तुम्हाला ही रिंग लाईट घ्यायची असेल आणि चांगल्या क्वालिटीची रिंग लाईट हवी असेल, तर मी ज्या शॉप मध्ये रिंग लाईट घेतली त्या शॉपचा ऍड्रेस मी डिस्क्रिप्शन मध्ये मेन्शन करेन, तर नक्कीच रिंग लाईट सोबत आपण आणखी एक गोष्ट घेतली आहे, ती म्हणजे ट्रायपॉड। तर बघूया आपण, चला त्याचं पण अनबॉक्सिंग करूया। तर कसा आहे आणि बघूया। तो आपण आपल्या हाईट नुसार वरती खूप वरती करू शकतो, जेवढा तुम्हाला हवा आहे तेवढा। तर बघूया कसं रिंग लाईट सेटअप करूया। चला आता आपण रिंग लाईटची सेटअप करूया। तर चला बघूया। सेटअप। तर बघूया आपण रिंग लाईट कसं लाइटिंग करायची। तर हा बटन आहे, पूर्ण डिम होते ह्याच्यामुळे लाईट, बघू शकता तुम्ही। आणि हे तुम्हाला हवं तसं तर ही माझी फेवरेट लाईट आहे। तर बघू शकता किती भारी दिसते मी, गोरी गोरी दिसते। तर तुम्ही बघू शकता रिंग लाईटची पूर्ण सेटअप झालेली आहे आणि मोबाईल मी रिंग लाईटला अटॅच केला आहे। तर भारी वाटतंय, गोरी गोरी वाटते, खूप खुश आहे मी आज। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ते मला नक्कीच कमेंट मध्ये कळवा।